म्हणतात का आमच्या एवढा विरोध माझ्या पोरात ढकलून घातले नव्हे मा त्या पोरा घेतल्याने गिरणीर गेलो आणि हडे बोक मारू लागली सगळी जाणार स्वतः होत बाबू बंगलो सगळ्यांना करतो तो सर मी गिरणीत दराब केले काय काय मग काय जाऊन येऊ नको आणि त्या पोरात झालं एका हातात घेऊन येतो कोण आबोची वहिनी म्हणजे पासून पोरगो कोणचो गेलो कांडी होता गेलो ते काय आबोची वहिनी पुढे चला होते पाठी मी पाठी भरतात बघले त्या पिपळाकडे त्या परच्या हातात धरलो ह्यांना कोण गेली की माझ्याला कोण बोललंच नाही ह्यांना कसं साथ घालून लहान नाही का ती रस्त्यात सोड करायला का बाबा होता तुमच्या घरून ना सांगतलो घेऊन गेले त्यांची सगळ्याची घरात कोणी उकलून गेलो करून आणि मग ना सगळ्यांनी सांगितलं यात्रेची वहिनी वगडा गेलो आलो एका मध्ये गिरणी धावली कामा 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 दळाप खेळत तो तर इली पाठसून माझे असता आणि मग ना माझं ते भावा मुलांमध्ये मी ती वाढतो आणि आता तो पोर मध्ये काय हे सुंदर आहे हे सुंदर आहे आमच्या येऊन बघतो माझी मला माझी नाही त्याचे हात घालून सात घालून काम काम वाटेत गुंग नाही होय नाही तर त्यांनी आमचा करून नाही वाटेत